जन्मलेल्या बाळाला काटेरी झुडपात टाकून मातेने पलायन केल्याची घटना जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील डोरी तांडा या गाव परिसरात उघडकीस आल्याने मोठी खळबळ उडाली आहे. जळगाव जिल्ह्यातील जामनेर तालुक्यातील डोरी तांडा या गावाच्या परिसरात असलेल्या सार्वजनिक शौचालयाच्या जवळ लहान बाळाच्या रडण्याचा आवाज महिलांना आला. या आवाजाच्या दिशेने शोध घेतला असता काटेरी झुडपात नवजात पुरुष जातीचे अर्भक या ठिकाणी आढळून आले. अनैतिक संबंधातून हे बाळ जन्मले असावे आणि त्यातूनच बाळाला टाकून देऊन मातेने पलायन केले असल्याचा अंदाज ग्रामस्थ करीत आहेत. वेळीच लक्षात आल्याने बाळाला सुरक्षितरित्या बाहेर काढण्यात आले असून त्याच्यावर जामनेर येथे एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. बाळाला टाकून देऊन पलायन करणाऱ्या महिलेच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून सदर महिलेचा शोध घेतला जात आहे. डोहरी तांडा प्लांट भागात एक नवजात शिशू पुरुष जातीचे वय अंदाजे एक दिवस अशी बेवार स्थितीत पडलेले आहेत. त्याच्या मातेने त्याला बेवार स्थितीत सोडून निघून गेली आहे. अशा परिस्थितीमध्ये तात्काळ आमच्या सूचनेनुसार सदर नवजात शिशूला आम्ही जामनेर शहरातील मालरोग तज्ज्ञ डॉक्टर श्री अमोल शेठ यांच्या हॉस्पिटलमध्ये उपचाराकामी दाखल करण्यात आलेले आहे. त्या ठिकाणी नवजात शिशूकडे उपचार चालू आहे. त्याची प्रकृती चांगली आहे. या घटनेबाबत डोरीचे पोलीस पाटील रमाकांत पाटील यांच्या फिर्यादवरून अज्ञात मातीविरुद्ध अपराध क्रमांक पोलीस स्टेशनला कलम 317 पाळीप्रमाणे दाखल करण्याची कारवाई करण्यात चालू आहे आणि या घटनेमधील जे कोणी आरोपी असेल त्या आरोपीचा शोध घेण्यासाठी बीडचे हवालदार व स्टॉप यांना सूचना देऊन रवाना करण्यात आलेले आहे. जळगावहून धर्मेंद्र राजपूत सोबत आनंद शर्मा, इंडिया अप तक न्यूज मराठी. शुभ मंगलम सर्व मंगलम नक्षत्र मंगलम अलंकार मंगलम रतनलाल सिंह वाहना ज्वेलर्स भारत वर्ष का स्वर्ण तीर्थ.